नमस्कार. जीवन विकास या यूट्यूब चॅनलमध्ये आपलं हार्दिक स्वागत. फ्रेंड्स, बऱ्याच जणांना दात दुखीची समस्या असते आणि दात दुखू लागले तर भयंकर असह्य अशा वेदना ह्या होत असतात. तर जर समजा तुम्हाला जर दातदुखी रात्रीची झाली तर रात्रीच्या झोपेचे तर 12 वाजतात आणि त्यामुळे असह्य वेदनांना सुद्धा आपल्याला सामोरं जावं लागतं. आणि म्हणूनच फ्रेंड्स, या भयंकर दातदुखीवरती आज मी तुमच्यासाठी अतिशय सोपा आणि सहज उपलब्ध असणारा घरगुती उपाय घेऊन आले आहे. या उपायाचा तुम्ही वापर करा आणि नक्कीच त्याचा तुम्हाला फायदा हा होणार आहे. चला तर मग फ्रेंड्स, जाणून घेऊया हा उपाय. परंतु त्याआधी तुम्ही जर माझ्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर चॅनलला सबस्क्राईब करायला मात्र विसरू नका. त्यासोबतच फ्रेंड्स, तुम्हाला माझा व्हिडिओ उपाय कसा वाटला हे कमेंट करायला मात्र विसरू नका. चला तर मग फ्रेंड्स, जाणून घेऊया दातदुखीवरती उपाय. तर त्यासाठी आपल्याला लागणार आहे हळद, मीठ आणि मोहरीचं तेल. हळद, मीठ आणि मोहरीचं तेल या तीनही गोष्टींचा एकत्रित वापर करून आपण या दातदुखीवरती एक रामबाण असा औषध बनवणार आहोत. तर फ्रेंड्स, हळदीमध्ये अँटीऑक्सिडंट भरपूर प्रमाणात असतात आणि त्यामुळेच ते आपल्या दातदुखीसाठी अतिशय फायदेशीर ठरत असतं. तर फ्रेंड्स, आपला उपाय काय आहे? तर या ठिकाणी मी हे मिश्रण तयार केलेलं आहे. अगदी चिमूटभर हळद आणि चिमूटभर मीठ यामध्ये मी टाकलेलं आहे आणि त्यामध्ये 2 ते 3 थेंब मोहरीचं तेल टाकलेलं आहे. तर हे जे मिश्रण आहे, हे तयार मिश्रण ज्या ठिकाणी तुम्हाला दातदुखीच्या वेदना होत आहेत त्या ठिकाणी तुम्हाला हे मिश्रण लावायचं आहे, किंवा कापसाच्या बोळ्यानेसुद्धा तुम्ही त्या ठिकाणी हे मिश्रण ठेवू शकता. तर फ्रेंड्स, या तीनही वस्तूंचा वापर करून तुम्ही तुमची दातदुखी घालवू शकता. त्यासोबतच तुम्हाला या समस्येवरती नक्कीच आराम पडणार आहे. तर मग फ्रेंड्स, हा उपाय ट्राय करा आणि दातदुखीपासून मुक्ती मिळवा. धन्यवाद.